अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। कणकवलीमध्ये विकासाची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे। कणकवली शहरातील फेज 1 मध्ये गांगो मंदिर ते रवळनाथ मंदिर या रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे। या रस्त्यामध्ये असणारे जी घरं आहेत, जमीन आहे, मंदिर आहेत, ही आता हटवण्यात आलेली आहेत, कारण यांना मोबदला देऊन झाल्यानंतर या मंदिर चौंडेश्वरी मंदिर परिसरातील गणपती मंदिर हे आज हटवण्यात आलेलं होतं। तशाच पद्धतीने रवळनाथ मंदिर येथील बुचडे यांची 2 घरे, चिकोडी नेर्ले यांचं एक घर हे देखील हटवण्यात आलं आहे आणि ह्या रस्त्याचे काम आता काही दिवसातच सुरू होईल। हा रस्ता खुला करण्यात आलेला आहे। आज कणकवली चौंडेश्वरी मंदिर परिसरातील असलेले गणपती मंदिर हटवण्यात आले। यावेळी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी बोलताना सांगितलं की कणकवलीच्या विकासासाठी कोष्टी समाजाने आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे, त्यांचे आपल्याला उपकार आहेत। त्यामुळे अशाच पद्धतीने सर्वांनी जर कणकवलीच्या विकासासाठी मदत केली तर आपण कणकवलीचा नक्कीच विकास करू, असे देखील सांगितले। यावेळी बंडू हरणे उपनगराध्यक्ष यांनी देखील बोलताना सांगितले की कणकवलीचा विकास आम्ही करून नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या माध्यमातून करतच आहोत, पण कणकवलीकरांनी देखील आम्हाला सहकार्य करा, असे आवाहन कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी केलेलं आहे। समीर नलावडे नेमके काय म्हणाले पाहूया। सर्वप्रथम कणकवली शहराचा विकास होत असताना प्रामुख्याने आम्ही सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी एक ध्येय धरलं होतं की कणकवली शहर, प्रगत कणकवली जर बघायची असेल तर प्रामुख्याने रस्ते झाले पाहिजेत। आणि आपण पाहिलं असाल की कणकवली शहरातले रस्त्यांची विड्थ किती आहे ती। आम्ही सर्वप्रथम 2018 मध्ये एक निर्णय घेतला की जेवढे डीपी रोड आहेत ते डेव्हलप करायचे आणि त्या अनुषंगाने तुम्ही पाहिलं असाल की थिएटरकडून किनई रस्ता जो चालू झाला तो गांगो मंदिरकडे आपण संपवला। म्हणजे इतिहासात म्हणजे 40-50 वर्ष हा रस्ताच कोणाला करायला जमला नव्हता। आम्ही त्या लोकांशी बसलो, लोकांची समजूत काढली, लोकांना सांगितलं की रस्ता झाल्यानंतर तुमची प्रगती कशी होणार, आणि तिथल्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला। आणि त्यानंतरचा फेज 1 म्हणजे हा सर्वात महत्वाचा आणि अतिशय अडगळ असा रस्ता होता। म्हणजे त्यामध्ये मंदिर, आता तुम्ही पाहता इथे तर मंदिर होतं, अनेकांची घरं होती, प्रामुख्याने आमचे उपनगराध्यक्षांचं घर होतं आणि त्या घराचे 2 तुकडे झालेले आपण बघताय। म्हणजे अशा परिस्थितीमध्ये फेज 1चा आपण गांगो मंदिर पासून तो रवळनाथ मंदिर पर्यंत फेज 1चा 12 मीटरचा रस्ता आपण आज पूर्ण करतोय। आणि खरोखरच मी कोष्टी समाजाचे आभार मानेन की खरोखर चांगली माणसं मला या निमित्ताने बघायला मिळाली, कारण काही जण असे आहेत की मंदिराचा एवढा कोपरा जायला देत नाहीत, आणि या लोकांनी तर म्हणजे कोष्टी समाजाने तर या शहरावर एवढे मोठे उपकार केले की हा रस्ता होण्यासाठी साक्षात आपलं गणपतीचं मंदिर तोडून ते आपल्याला हा रस्ता देतात। गणपतीचं मंदिर तुटतंय, त्यांची विहीर एवढी मोठी, विहिरीला पाणी आहे म्हणजे मे महिन्यात म्हणजे पाऊस येईपर्यंत सुद्धा आटत नाही, ती विहीर त्यांनी तोडून दिली। त्याच्यानंतर त्यांनी हॉलचा, म्हणजे त्यांचे ब्राह्मण जिथे वास्तव्य आहे तो हॉल त्यांनी तोडून दिला। त्यानंतर त्यांच्या हॉलचा किचन, म्हणजे इतकी लग्न समारंभ इथे होता, त्या हॉलचा किचन देखील त्यांनी तोडून दिला। म्हणजे खरोखरच कणकवलीचा विकास होत असताना असे जर समाजाची लोक जर आपल्याला मदत करायला लागली तर कणकवलीचा विकास यापेक्षाही दुपटीने वाढेल। आणि खरोखरच मी त्यांचं अभिनंदन करेन, समाजाचं पूर्णच, की एकत्र आले सगळे आणि एकमुखी निर्णय घेतला की बाबा जर कणकवलीचा विकास होत असेल तर ही जागा द्यायची। त्याचप्रमाणे आपले उपनगराध्यक्ष बंडूजी आहेत, यांच्या 2 घराचे 2 तुकडे झाले, नाहीतर दुसरा कोण असला असता उपनगराध्यक्ष किंवा नगराध्यक्ष तर तो म्हणाला रस्ता कशाला पाहिजे, माझ्या घराचे 2 तुकडे होत आहेत। म्हणजे असे सुद्धा विचार करणारे काही लोक होते, पण आपले लोक, आम्ही जी नगरपंचायतची बॉडी आहे ती विकासाच्या बाबतीत आम्ही कोणचं ऐकून घेत नाही। उद्या माझ्या घराकडचा रस्ता जरी मोठा करायचा झाला तरी आम्ही तशी भूमिका धरली, अशा प्रत्येक नगरसेवकांनी धरलेली आहे। फेज 1 आज पूर्ण होतोय, म्हणजे आज त्याचं काम जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये। फेज 1 नंतर तुम्हाला मुद्दामून सांगतो की फेज 2 मध्ये सुद्धा आपण कामाला सुरुवात करतोय।
फेज 2 रवळनाथ मंदिर ते सुतारवाडी हा फेज 2 आहे. आणि आनंदाची सगळ्यात बातमी सांगतो की फेज 3चं सुद्धा आम्ही मार्किंग करून घेतलं. तो फेज 3 म्हणजे डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जॉईंट होतोय. म्हणजे हायवेवरून गांगो मंदिर कडून येणारा जो कोण आपला प्रवासी असेल तो डायरेक्ट गाडी घेऊन रेल्वे स्टेशनला डायरेक्ट जाणार आहे. एवढी सोय आपण या कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून आमची प्रामुख्याने उपनगराध्यक्ष आणि आमचे मुख्याधिकारी आणि आमच्या सर्वच टीमचं मी अभिनंदन करेन की इतका चांगला रस्ता कणकवली शहराला आपण देतोय. कणकवलीच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जो समाविष्ट रिंग रोड होता आणि 2018 मध्ये जेव्हा समीरजी नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपंचायतची बॉडी स्थापन झाली आणि अध्यक्ष असो तत्कालीन उपनगराध्यक्ष असो आम्ही सर्व नगरसेवक सभापती असो आणि एक ठरवलं की कणकवलीला एक व्हिजन दिलं पाहिजे आणि कणकवलीचा ग्रामीण भाग हा शहराला अटॅच झाला पाहिजे आणि यासाठी रिंग रोडचं पहिल्या टप्प्यातलं काम जे लक्ष्मीचित्र मंदिर टॉकीज आहे ते गांगो मंदिरपर्यंत अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केलं. 2018 पासून सुरू केलं आणि 2019 पर्यंत संपवलं. मात्र ह्या फेजचं काम काही कोविडमुळे आम्हाला थोडा उशीर झाला. मात्र हा टेमवाडी तो चौंडेश्वरी मंदिर आणि चौंडेश्वरी मंदिर टू रवळनाथ मंदिर हा 12 मीटर रस्ता, या 12 मीटर रुंद रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटर आणि 1.5 मीटर म्हणजे साधारण 5 फुटापेक्षा जास्त मोठे बाजूने पाथवे होणार आहेत. इथे कॉर्नरला ओपन LED स्क्रीन लागणार आहेत की जेणेकरून रोडवर येणारा प्रवासी हा एक टुरिझम रोड सुद्धा झाला पाहिजे. सकाळचा मॉर्निंग वॉक असेल, इव्हिनिंग वॉक असेल किंवा संध्याकाळची बैठक असेल वेगवेगळ्या वयोगटातील ती ही सुद्धा बैठक व्यवस्था ह्या होणार आहे. दुसरी गोष्ट या स्क्रीनवर विविध कार्यक्रम यूट्यूब अटॅच ह्या मोठ्या स्क्रीनवर ज्या उन्हाळी पावसाळी आउटडोअर चालतील किंवा त्यामधून काही ॲड आणि त्याच्यात परत एक महसूल गोळा होण्यासाठी नगरपंचायतीला कायमचं उत्पन्न अशा धर्तीवर हा रोड आपण केलेला आहे. आणि यामध्ये घरं असतील, मंदिर असतील, ह्या बाजूने कणकवलीच्या नागरिकांनी सगळ्या ह्या जमीनधारकांनी आपल्याला FSIच्या अटीवर आणि ज्यांची घरं होती आणि ज्यांचं मंदिर असेल, हॉल असेल, हे सर्व विहीर असेल, ह्या लोकांनी अतिशय चर्चेतून आणि एकदम पॉझिटिव्हली विकासाच्या आड न येता आपण त्यांना कॉम्पेन्सेशन सुद्धा व्यवस्थित देतात शासनाच्या नियमाप्रमाणे. पण कणकवलीचे नागरिक विकासाबरोबर सन्माननीय नगराध्यक्षांच्या आणि आमच्या टीमच्या बरोबर पॉझिटिव्हने चालतायत आणि हे एक पहिलं कदाचित उदाहरण असेल नगरपंचायत क्षेत्रात किंवा ग्रामीण क्षेत्रात की आपलं एक मंदिर, पवित्र मंदिर सुद्धा विधिवत पूजा करून सर्व आपण ते केलेलं आहे त्यांनी आणि स्वतःहून पुढाकार घेऊन ह्या सर्व लोकांनी, ह्या मंडळींनी आपली मंदिर दिली. काही बुचडे असतील कंपनी किंवा चिकोडी नेरले कंपनी असतील यांनी आपली घरं दिली. आज आपल्याला इथे गेल्यानंतर दिसेल आणि ह्या पद्धतीचं एक सुंदर कणकवलीचा ग्रामीण भाग जोडणारा एक टुरिझम रोड की इथेच आपला आता एक धबधबाही सुरू होतोय आणि ह्या बाबतीतला एरिया टुरिझम स्पॉट होण्याच्या दृष्टीने ह्या सर्व रस्त्याची डिझाईन चालू आहे. त्यानंतर रिंग रोड जो आता जुना नरळवा रस्ता ते सुतारवाडी ह्या रिंग रोडचंही काम काही टप्प्यात सुरू होईल. पहिला फेज सुरू होईल काही दिवसात आणि हा रिंग रोड 18 मीटर रुंदीचा असून ह्या रिंग रोडला 18 मीटरच्या दोन्ही बाजूला असाच पाथवे मोठा, मध्ये 1 मीटरचा डिवायडर आणि त्यामध्ये विद्युत पोल असतील, सुशोभीकरण असेल आणि दोन्ही साईडला 2-2 ब्लेड म्हणजे 4 पदरी रस्ता कणकवली शहरात आपण पहिला सुरू करतोय. हा संस्थेचा विषय होता, समाजाचा विषय होता आणि समाजासमोर जेव्हा हा प्रस्तावित रोडाचं सगळं संपूर्ण स्वरूप लक्षात आलं त्यावेळी समाजाची आमची मिटिंग होऊन विकासाच्या आड यायचं नाही पण नुकसानही फार होऊ नये ही सगळ्यांची इच्छा होती. मग त्याप्रमाणे नगरपालिकेला आम्ही विनंती केली. त्यामुळे माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी पूर्णपणे पाठीशी राहून तुम्हाला योग्य मोबदला आम्ही देऊ, तुमचं नुकसान होणार नाही याची काळजी घेऊ, पण हा रिंग रोड अडवू नका, कुठे विरोध करू नका, समाजाला समजावून सांगा, ही त्यांची भूमिका होती. त्याप्रमाणे ती भूमिका पार पाडली आणि ती पार पाडत असताना काही लोकांचा विरोध होताही, कारण एक भावनेचं हे असतं गणपती मंदिर म्हणजे. पण आम्ही त्यांना आश्वासनही दिलं होतं की हे मंदिर जसं आहे तुम्हाला तसं पुनर्रूपी आम्ही मंदिर इथे बांधणार आहोत
त्यामुळे तुम्ही असं कोणा गैरसमज करून घेऊन काही काढल्यानंतर इथनं आता बाधित होणार एक नुसतं मंदिर नाही, मंदिर आहे, कंपाऊंड वॉल आहे, गार्डन आहे, डायनिंग हॉल आहे, भटजींची खोली आहे, विहीर आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाधित होत आहेत. बाधित होणाऱ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला कालावधी लागणारच आहे. पण विकास करत असताना कुठंतरी ही आम्ही सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही ती भूमिका घेतली आहे. आज रोजी त्यांनी काम चालू केलं आहे. आमच्याकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करतोय. आम्हाला अपेक्षित त्यांचं सहकार्य ते लवकरात लवकर आमचा मार्ग मोकळा करून आम्हाला गटकार वगैरे करून द्यावं. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.